नमस्कार, गोवन वार्ता लाईव्हच्या गप्पा गोष्टी कार्यक्रमात मी किशोर नाईक गावकर आपलं स्वागत करतो. आज आपल्यासोबत एक खास युवा असे पाहुणे आहेत. आता या युवकाची जर ओळख करून द्यायची झाली तर कोकणीत एक म्हण आहे, गावची वकल कुड्डी. याचाच अर्थ आपल्याकडे अनेक क्षेत्रात कर्तृत्व गाजवलेले अनेक युवा आहेत, अनेक लोक आहेत, परंतु त्यांची ओळख गोयकार असूनही आपल्याला नसते आणि आपण मात्र कर्तृत्ववान माणसांचा शोध घेत असतो. अशाच कर्तृत्ववान युवकापैकी आज आपल्यासोबत जे पाहुणे आहेत ते आहेत प्रीतम वस्कर. प्रीतम, स्वागत आहे तुझं गोवन वार्ता लाईव्हमध्ये. थँक्यू किशोर. प्रीतम वस्कर, गोव्याचं एक वैशिष्ट्य आणि खासियत अशी आहे की गोव्याच्या कुठल्याही गोयकाराचं आडनाव वाचल्यानंतर लगेच त्याचा गाव कुठे आहे आपण ओळखू शकतो. आता वस्कर म्हटल्यानंतर पेडणे तालुक्यातला धारगळ पंचायत क्षेत्रातला शिरगाव हा गाव, या शिरगाळ या गावात वस्कर आडनावाचे लोक राहतात. आमचे बंधू वस्करे तिथं राहतात. त्यामुळे प्रीतम वस्कर याची ओळख जेव्हा पहिल्यांदा झाली, हा वस्कर एवढं कर्तृत्व ह्या युवकानं स्टार्टअप या क्षेत्रात केलेलं आहे, टेक्नॉलॉजी क्षेत्रात त्यानं मोठं नाव कमवलेलं आहे. आपल्या गोव्याचा हा युवक असूनही आम्हाला याची ओळख कशी नाही, असा जेव्हा प्रश्न निर्माण झाला तेव्हा आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला आणि मग लक्षात आलं की हा वस्कर देखील आमच्याच पेडण्यातल्या शिरगाळ गावचा आहे. परंतु या वस्करनं ज्या पद्धतीनं आपल्या शिक्षणाच्या बळावरती आज स्टार्टअप टेक्नॉलॉजी याच्यामध्ये आपलं एक नाव कमावलेलं आहे आणि जी प्रतिष्ठा या वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी प्राप्त केलेली आहे, तो खरं म्हणजे आम्हा गोयकरांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याच अनुषंगानं आज खास आम्ही या गप्पा गोष्टी कार्यक्रमाला प्रीतमला बोलावलेलं आहे आणि प्रीतमकडून आम्ही जाणून घेणार आहोत की आमचा गोयकार आज या वेगवेगळ्या क्षेत्रात कशा पद्धतीनं चमकतोय. प्रीतम, आपण सुरुवातच करूया गावापासून, कारण आपल्या गोयकारांना आपला प्रीतम हा कुठून आला आणि इथं कसा पोचला हे कळणं गरजेचं आहे. तुझं बालपण कुठे गेलं आणि बालपणापासून शिक्षण घेत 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 तू या क्षेत्रात, या टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात कसा काय पोचला? माझी स्टोरी एकदम वेगळीच आहे इन दॅट सेन्स. जरी आम्ही शिरगाळचे असलो तरी माझे वडील सेंट्रल गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये होते, त्यामुळे आम्ही लहानाचे मोठे पणजी आणि परवरी याच भागात झालो. पण जेव्हा हॉलिडेज यायचे तेव्हा शिरगाळ यूज टू बी द नॅचरल चॉईस टू गो, कारण शिरगाळचं ते ब्युटी इज सो यु नो फ्लरिशिंग की इट ऑटोमॅटिकली सक्स यू इन. सो ती जी प्रथा आहे की वर्षातनं 1, 2, 3 वेळा तरी आम्ही शिरगाळला जातो, ती मी अजूनही कायम ठेवलेली आहे. मेनली जेव्हा गणेश चतुर्थी येते तेव्हा सगळे भाऊबंड मिळतात, घरातलीच नाहीत पण सगळ्या गावची लोक भेटतात. सो दॅट वॉज अनदर मोटिवेशन. मला अभंगाची आणि भजनाची खूप आवड आहे, त्यामुळे दॅट वॉज द पुलिंग फॅक्टर आणि ते अजूनही म्हणजे चालू आहे इन सो मेनी इयर्स. आणि एज्युकेशन माझं फादर अंगलमध्ये झालं. आय डिड माय कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग देन, आणि त्याच्यानंतर जेव्हा मी पुण्याला शिफ्ट झालो, आय डिड माय PGDBM अँड मास्टर्स इन बिझनेस स्टडीज फ्रॉम पुणे युनिव्हर्सिटी. व्हेरियस कंपनीजमध्ये काम केल्यामुळे मला ऑपॉर्च्युनिटी मिळाली की मी IIM अहमदाबादमध्ये जाऊन तिथे पण शिक्षण घेतलं. अँड नाव आय एम ऑल्सो अन अलुमनाय ऑफ IIM अहमदाबाद. मल्टिपल कोर्सेसमध्ये इंटरनॅशनल बिझनेस म्हणा किंवा स्ट्रॅटेजीज फॉर ग्रोथ म्हणा, अशा क्षेत्रातल्या मला म्हणजे ऑपॉर्च्युनिटीज मिळाल्या तिकडे जाऊन राहून रेझिडेंट कोर्स करण्याच्या, आणि त्याच्यामुळे मला IIM अहमदाबादचा टॅग पण मिळाला. पण लॉंग स्टोरी शॉर्ट, शिरगाळ स्टील रिमेन्स टू बी द एपी सेंटर ऑफ एव्हरीथिंग. प्रीतम, ज्या पद्धतीनं तुझं शिक्षण झालं म्हणजे कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग ते टेक्नॉलॉजीमध्ये, म्हणजे टोटल वेगवेगळी क्षेत्र आहेत, परंतु त्या ओघात वेगवेगळ्या शिक्षण क्षेत्रात किंवा शिक्षण संस्थात तू शिक्षण घेतलं. आता तू एक युवा उद्योजक आहे, युवा टेक्नॉलॉजी आणि ह्या सगळ्या क्षेत्रात काम करणारा, आणि स्टार्टअप हा तुझा प्लस पॉईंट आहे. गोव्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर गोव्यात अशी परिस्थिती आहे की अशा पद्धतीनं वेगळं शिक्षण घेणारे जे युवक आहेत त्यांनी जर ठरवलं की आपण आपलं लाईफ गोव्यामध्येच घालवणार, तर तसं होऊ शकत नाही, कारण त्यांचं शिक्षण आणि गोव्यातली परिस्थिती किंवा गोव्यातल्या रोजगार संधी म्हणा किंवा उद्योगाची संधी ह्या खूप लिमिटेड आहेत. त्यामुळे त्यांना इच्छा नसतानाही गोवा सोडून बाहेर जावं लागतं.
नाव यू आर एक्सपिरियन्सिंग द सेम थिंग. तू जरी गोव्यात राहतो तरी मला वाटतं महिन्यातले अर्धे दिवस तुझे गोव्याबाहेरच जातात. बरोबर. तर स्टार्टअप, आपण सरळ सुरुवात करूया. स्टार्टअप, गोवा सरकारनं स्टार्टअपची एक योजना आखलेली आहे आणि सुदैवाची गोष्ट एक बरी आहे की गोवा सरकारमध्ये IT मिनिस्टर रोहन खवटे आहेत. म्हणजे एक युवा, म्हणजे स्टार्टअप IT हे समजून घेण्याची क्षमता असलेले मंत्री. गोव्याची स्टार्टअप पॉलिसी जी आहे ती पॉलिसी काय आहे आणि ती स्टार्टअप पॉलिसी स्टार्टअप करू इच्छिणाऱ्या युवकांसाठी प्रोमोशनल आहे का? ओके, बिफोर आय आन्सर युअर सेकंड क्वेश्चन, मी पहिला तुम्ही विचारलेला प्रश्न पहिला आन्सर करतो की गोव्याचे जे युवक आहेत त्यांना हे गोवा ॲज अ मार्केट इज अ स्मॉल मार्केट, अग्रीड. आणि त्याच्यामुळे मी जेव्हा कुठल्याही कॉलेजमध्ये गेलोय किंवा स्कूलमध्ये गेलोय, आय हॅव मेड इट अ पॉईंट टू टेल द स्टुडंट्स की तुम्ही थोडे वर्ष का होईना गोव्या बाहेर जाऊन काम केलं पाहिजे, मोठ्या शहरात काम केलं पाहिजे, ग्राउंड अप काम केलं पाहिजे. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला एक्झिक्युशन करण्याची क्षमता येत नाही. तुम्हाला जे ब्रॉडर पर्स्पेक्टिव्ह आहे, वायडर गोल्स आहेत तुमच्या लाईफमध्ये, ते तुम्हाला कळत नाही. आता माझंच उदाहरण घ्या. आय एम फ्रॉम अ कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग, बट आय हॅव स्पेंड सो मच ऑफ टाइम, ऑलमोस्ट 18 years इन टेलिकॉम. कारण मला जेव्हा मी ऍडमिशन घेतलं कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंगमध्ये तेव्हा कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग वॉज बूमिंग. सम ऑफ माय फ्रेंड्स आफ्टर पासिंग आउट हॅड मर्सिडीज इन विदिन 1 year. आणि मी जेव्हा विचार केला की मी कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग सोडून एका दुसऱ्या सेल्समध्येच्या क्षेत्रात जाणार, तेव्हा लोक मला वेडा म्हणायचे, म्हणजे इज बूमिंग इंडस्ट्री सोडतोय आणि ही इज गोइंग इन टू सम. बट if you want to follow something that you're really passionate about, this is what you have to do. You'll have to sometimes just drop what is the most popular or what is the most flourishing and follow what you think is the purpose of your life. So I would suggest की पहिल्यांदा सगळ्याच आमच्या लोकांनी इनिशियल जे फाउंडेशन लेवल जे एक्सपोजर्स आहेत ते गोवा बाहेर घेऊन नंतर त्याचा वापर गोव्यात करावा. कारण काय म्हणतो मी, कारण गोवा इफ यू सी ॲज अ टेस्ट बेड इज अ फॅन्टॅस्टिक टेस्ट बेड. सेकंड हायेस्ट अमाउंट ऑफ लिटरसी, पर कॅपिटा इन्कम सगळ्यात हाय. द इंजिनिअरिंग कॉलेजेस आर इन्क्रीजिंग, MBA कॉलेजेस आर इन्क्रीजिंग. न्यूट्रल इंग्लिश यू फाइंड इन Goa, which you don't find in any other state. So there are so many advantages why a startup will actually come to Goa and use this as his or her test bed, right? But for our own kids, Goan kids, I would recommend the reverse. की त्यांनी बाहेर जाऊन पहिल्यांदा ब्रॉडर पर्स्पेक्टिव्ह आणावा. कारण काय, मी आता एवढ्या स्टार्टअप बरोबर बोलतो, त्यांना विचारलं की बाबा तुमचा एक्सपेन्शन प्लॅन काय आहे, दे टॉक टू मी अबाउट एक्सपॅन्डिंग फ्रॉम मापसा टू पेंजिम और पेंजिम टू मारगाव. म्हणजे यु नो दे आर नॉट इवन थिंकिंग नॅशनल. आपल्याकडे आपल्या देशात एवढे, म्हणजे विथ ऑल ड्यू रिगार्ड, आपल्या स्टेटमध्ये एवढे सारे उद्योग आहेत, राईट. पण त्याच्यापैकी किती ब्रँड्स नॅशनल झाले, राईट? नाहीच आहेत ना. सो if you are going to have a national brand, you need to have a vision. If you need to have a vision, you need to step out of your comfort zone, which is Goa, and go out, struggle there a bit, build a good foundation, get that execution right, and then come back to Goa and give it back to Goa. This is actually I am saying from heart because this is what I am trying to do in whatever small way that I can. Now coming to the startup policy, with due regards to the government, let me put my view across. It is the best startup policy that I have seen so far. Right? I have studied the Maharashtra startup policy and Karnataka and Goa. This is the three places where my current interest is. पण गोव्याची स्टार्टअप पॉलिसी ही सगळ्यात चांगली स्टार्टअप पॉलिसी आहे, हा माझा वैयक्तिक व्ह्यू आहे. त्याची कारणं पण आहेत. सो तुम्हाला सीड फंडिंग मिळतं, तुम्हाला जर IT रिसोर्सेस तुम्ही जर लोकली घेतले तर त्यांची सॅलरी 50% तुम्हाला रिबेट मिळते. तुम्ही जर गोव्याचे कोवर्किंग स्पेसेस यूज केले तर तुम्हाला 50% त्याचा पण रिबेट मिळतो. बरोबर. विमेनसाठी if you are going into this thing, then there is a 20,000 rupees per month kind of this thing which is provision. तुम्ही जर पेटंट करत असाल त्याच्यासाठी आहे, मॅन्युफॅक्चरिंग जर करत असाल त्याच्या, सो देर आर, it spreads across the board, which is the best part of it. And it is, so Branch Point is one of the beneficiaries, seed funded from Goa government. So I'm not saying this because of that, but I know for sure that as a CII representative also, आम्ही खूप सारे इनपुट्स देत असतो गव्हर्नमेंटला. पण दिस इज वन ऑफ द बेस्ट पॉलिसीज दॅट आय हॅव सीन. कॅन इट बी बिकम बेटर? ऑफकोर्स देर इज ऑलवेज अ रूम फॉर इम्प्रूव्हमेंट. पण सो फार ज्या तिन्ही स्टेटबद्दल मी आता बोललो त्यापैकी आपली पॉलिसी सध्या तरी बेस्ट आहे. अँड इट शुड एनकरेज नॉट जस्ट स्टार्टअप्स विच आर मशरूमिंग आउट ऑफ Goa, but lot of startups to come from outside of Goa into
गोवा. आता डिलिव्हरीने स्वतःचं हेडक्वार्टर गोव्यात शिफ्ट केलेलं आहे. 91 स्प्रिंग बोर्ड गोव्यात ऑपरेट करते. सो देर आर कंपनीज हू आर लुकिंग ॲट गोवा टू बी मोर work-life balance kind of a place, and where people can actually give their best potential. So IT मिनिस्टर आणि मुख्यमंत्री दोन्ही युवा आहेत. म्हणजे पहिल्यांदाच अशा पद्धतीचे युवा नेतृत्व हे राज्याला लाभलेलं आहे. आणि सध्याच्या परिस्थितीत जर आपण बघायला गेलो तर IT हा जो विषय आहे तो अधिकतर युवकाशी संबंधित आहे. व्हॉट इज युअर एक्सपिरियन्स विथ अवर IT मिनिस्टर अँड विथ चीफ मिनिस्टर ॲज अ रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ CII and also as an entrepreneur? So दोघांबरोबर ही माझं इंटरॅक्शन झालंय, विच इज इन नॉट लाईक अ डे टू डे थिंग, कारण द प्रोग्राम्स डोंट मॅच मेनी अ टाइम, पण इंटरॅक्शन झालंय आणि मी त्या इंटरॅक्शनच्या आधारावरती बोलतोय. ऑब्वियसली IT मिनिस्टर इज somebody who is, I've already given him the credit for the policy, so he is somebody who is always forward looking, wanting to imbibe new things, and wanting to do better in the IT space for sure. And obviously there are various programs that are being run to get outside IT companies to come into this thing. What I would like to say about our CM is that he has the appetite to listen. Correct. That is very important. So which is very important. He will patiently listen to you, your points that you make, because we did one-on-one presentation. Founder Institute म्हणून गोव्याचा आहे, म्हणजे it is a San Francisco based institute. त्याचं गोवा ब्रांच जी आहे, which I lead, to again encourage startups, त्यांना हेल्प करण्यासाठी. इट्स कम्प्लिटली प्रो बोनो, फ्री करतो ते सगळं मी. ऑल दीज आर फ्री ॲक्टिव्हिटीज दॅट आय डू. बट त्याच्यासाठी आम्ही त्यांना भेटलो होतो, अँड द लिसनिंग हिअर ही गेव अस वॉज फॅन्टॅस्टिक. ही वॉज ओपन टू न्यू आयडियाज, न्यू स्ट्रक्चर्स, new ways that we can imbibe and learn from the global institutes like Founder Institute वगैरह. So one thing about him that I loved was he had the appetite to listen, and whenever he could contribute, obviously he gave his 2 cents on what can be looked at as far as Goa is concerned. So obviously both these gentlemen are very passionate about Goa, and it's fun to work with them. प्रीतम, बेसिक IT म्हटल्यानंतर IT म्हणा किंवा स्टार्टअप म्हणा, बेसिक जे फाउंडेशन आहे ते आहे इंटरनेट कनेक्टिव्हिटी. कारण जोपर्यंत आपल्याकडे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर असणार नाही, या बाकीच्या सगळ्या गोष्टी घडू शकत नाहीत. आता इंटरनेट कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत जर आपण म्हटलं तर गोवा सरकारनं GBBN या कंपनीकडे करार केलेला आहे. आणि GBBNची मूळ संकल्पना अशी होती की एव्हरी व्हिलेज ही कनेक्ट होणार, आणि त्या व्हिलेज मार्फत तिथं GBBNचं कनेक्टिव्हिटी मिळाली की तिथून त्या सर्व्हिसेस सुरू होणार. परंतु प्रत्यक्षात इन प्रॅक्टिकल तसं काहीच घडताना आपल्याला दिसत नाही. अजूनही गोव्यातल्या अनेक भागात इंटरनेट कनेक्टिव्हिटीचे प्रॉब्लेम्स आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं इंटरनेटचा उपयोग होऊ शकत नाही. ॲज अ एंटरप्रिनर अँड ॲज अ, म्हणजे आपण जेव्हा भविष्याच्या दृष्टीनं विचार करतो, ज्या पद्धतीनं IT इंडस्ट्री फ्लरिश होते आणि ITच्या माध्यमाने जे काय आता क्रांती घडणार आहे, ती जर त्याच्यासाठी जर गोवा सज्ज व्हायला पाहिजे तर हे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर असणं गरजेचं आहे. व्हॉट इज युअर ऑब्झर्वेशन रिगार्डिंग दिस बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज इन गोवा? थँक्यू फॉर आस्किंग दिस क्वेश्चन. हा नॉर्मली हा प्रश्न ना कोणीच विचारत नाही, आणि हा सगळ्यात मोठा रोड ब्लॉक आहे आपल्या डेव्हलपमेंट अकॉर्डिंग टू मी. अगेन आय एम ओनली गिव्हिंग यू माय पर्सनल व्ह्यू विच इज नॉट कनेक्टेड टू एनी ऑर्गनायझेशन ऑर एनिथिंग. सो मला असं वाटतं की आपण आता जे जग जे चाललंय ते सगळं क्लाउडच्या दिशेने चाललं आहे. मोस्ट ऑफ द प्रोडक्ट्स जे आता येणार ते सॅस बेस्ड प्रोडक्ट्स असणार आहेत. इम्बायबिंग स्मॉलर थिंग्स. आता आपण एवढं ChatGPT बद्दल बोलतोय, राईट? सो ChatGPT इज गिव्हिंग यू सो मेनी सोल्युशन्स ऑफ अँड लाईक दिस. पण ते कसं तुम्ही इम्बायब करणार? इफ यू डोंट हॅव द बेसिक कनेक्टिव्हिटी, तुमचा डेटा क्लाउडवरती असून तुम्ही काय करूच शकत नाही इफ यू डोंट हॅव दॅट. आणि दॅट इज अ बिग प्रॉब्लेम इन माय व्ह्यू, ॲटलिस्ट इन गोवा. अँड जर काही कंपन्या, आणि मला एक्झॅक्टली माहीत नाही की मोठ्या ज्या कंपन्याज आहेत ते वाय आर दे नॉट मेकिंग गोवा अ स्लाइटली बिगर हब फॉर देमसेल्फ, राईट? वेदर इट इज द बिग नेम्स, बिग 5 ऑफ दिस थिंग. अँड आय सस्पेक्ट दॅट दिस कुड बी वन ऑफ द रिझन, राईट? कारण आपले सगळे मोस्ट ऑफ द फायबर्स, कनेक्टिव्हिटी फायबर्स जे येतात ते एकाच दिशेने येतात, दुसऱ्या दिशेने कर्नाटकावरनं 1-2 फायबर येतात. दॅट डझंट वर्क. इफ यू आर गोइंग टू प्रमोट गोवा ॲज अ IT destination or a startup destination, connectivity becomes the biggest thing. आणि त्याच्यात कसं आहे की GBBN now is, in my view, is an outdated project, right? कारण
जेवढं मला नॉलेज आहे टेलिकॉम मधलं ते मला हे सांगतं की मोस्ट ऑफ देअर इक्विपमेंट्स ऑल्सो वुड हॅव बीन एंड ऑफ लाईफ आणि युझिंग दोज इक्विपमेंट्स टू अडॉप्ट current technology is not fair, right? Because they will never be able to support this thing. तर एक नवीन दिशेनं ह्याच्याकडे बघितलं पाहिजे आपण कारण इन्फ्रास्ट्रक्चर इज एव्हरीथिंग, राईट? इफ यू डोंट हॅव the telecom infrastructure, then obviously whatever you create, we have certain startups come up in the legal space. They are all SaaS model, for example. उद्या त्यांना जर हे हब बनवायचं असलं आणि एक DCDR त्यांना कनेक्ट करायचं असलं, त्यांना रिलायबल कनेक्टिव्हिटी पाहिजे. त्या डेटा सेंटर आणि डिझास्टर रिकव्हरीमध्ये त्यांना एक रिलायबल कनेक्टिव्हिटी पाहिजे. ती आपण सध्याच्या तारखेला देऊ शकतो का? नाही. द आन्सर इज नो, राईट? सो दिस ह्याच्यावरती एक म्हणजे there could be a local to global kind of an approach. So get some of the local players to invest. कारण ही capital intensive proposition आहे. तर सगळेच पैसे गव्हर्नमेंट मधनं येणार की अजून कुठून येणार हे आपल्याला माहित नाही. But there can be a way where you get all the local ISP providers to chip in, put in the money, segment them, give them space, try everybody out, then give them ratings to say that okay, service class याची A आहे, B आहे, C आहे, D आहे, and they can become a partner in progress when it comes to the infrastructure, because infrastructure is critical. आणि जर तुम्ही सगळं जर if we wait to for the central government or everybody else to give us the money to do it, that's not going to happen very soon, right? So तेवढे आपण मागे ढकलले जाऊ. आणि आता माझ्या मते तरी ही पुढची 10 वर्ष आर क्रुशियल from a IT or development stage. Next 10 years are very very crucial. So we have to move at 3 times 4 times the speed. जर आपल्याला कनेक्टिव्हिटी उद्या मिळाली तर ती आज मिळाली पाहिजे, असा प्रकार आहे. आणि त्याच्यात सोल्युशन्स आहेत. पण टू कट द लॉंग स्टोरी शॉर्ट, द सिच्युएशन इन गोवा compared to Pune or any other place is pretty bad. I would say that with whatever limited exposure I have. प्रीतम, ज्या पद्धतीनं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कार्यपद्धतीकडे आपण बघतो, म्हणजे आपण IT च्या बाबतीत आपण सखोल न जाता नुसतं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या प्रत्येक मिनिस्ट्रीची जर वेबसाईट आपण चेक केली तर अशा पद्धतीने अद्ययावत अप टू डेट वेबसाईट पहिल्यांदाच आपल्याला मिळतं. सर्व्हिसेस, ऑनलाईन सर्व्हिसेस सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जेवढ्या आहेत त्या सगळ्या, म्हणजे पब्लिक ग्रीव्हन्स, आपण एक सामान्य सर्व्हिस ठेवूया, पब्लिक ग्रीव्हन्स जी वेबसाईट आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची, त्याच्यावरती तुम्ही जर अर्ज केलात तर तुम्हाला 10 दिवसात त्याचा रिस्पॉन्स मिळतो. आणि आपल्याकडे तर अशी परिस्थिती आहे की आपल्याकडे मिनिस्ट्रीच्या वेबसाईट तर सोडून द्या, कुठल्या संचालकांना आपलं ईमेल सुद्धा वापरता येत नाही, अशी दारुण परिस्थिती आहे गोव्यात. आणि आपण गोव्याच्या बाबतीत गोवा IT हब करण्याच्या गोष्टी करतो. सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे धोरण आहे ITच्या बाबतीत किंवा प्रमोशन ऑफ IT अँड प्रमोशन ऑफ ITES, त्या संदर्भात त्या गोष्टीकडे तू कसं काय बघतो? सो मी जेव्हा एंटरप्रेन्योर झालो त्याच्यानंतर पहिल्यांदा मला गव्हर्नमेंट फंक्शनरीज बरोबर इंटरॅक्ट करायचा भाग्य मिळालं, आय वुड से. आणि तेव्हा मी बघितलं की दिस हॅज बिकम सो एफिशियंट. कारण मी जेव्हा माझ्या CA मित्रांबरोबर बोलत होतो, देअर फर्स्ट अँड ऑलवेज कंप्लेन यूज टू बी बॉस रिटर्न फाइल किया तो वो कब आएगा पता नहीं, 6 months, it used to take years to come. And I had returns filed for the first time. I got my refund back in 48 hours. I was surprised. So I think the initiatives that are coming from the central government side are superb, great. त्याबद्दल काहीही शंका नाही. आणि I think the direction that some of the things that are going, it will only get better. In Goa also, I think to some extent, and give I would give credit to the SPC and this thing. The startup policy, etc., as I said, has been on the track. But some of the basic things of, for example, grievances or other things, there is an area of improvement which I think they'll have to put some focus on. कारण कसं आहे, as you rightly said, it is not about just giving technology. It is also about skilling the people. Yes, absolutely. तर ते प्रत्येक लेवलचे जे स्किल सेट्स जे आपल्या लोकांचे आहेत ते तेवढे नाही आहेत. आणि आय वुड नॉट स्ट्रेट अवे ब्लेम दी एम्प्लॉईज फॉर दॅट, कारण त्यांचं एक्सपोजर पण लिमिटेड आहे. आता ते ग्रो करणं, त्यांना स्किल करणं, त्यांना सॉफ्ट स्किल्स देणं. आपण जातो गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये जातो आणि त्यांचं टोन बघतो, राईट? वी आर अ सर्व्हिस स्टेट. करेक्ट. आपण सर्व्हिस स्टेट, आपलं सगळं रेव्हेन्यू नाव कम्स फ्रॉम टुरिझम अँड द मायनिंग इज नॉट देअर. सो
In a service state, you can't have that tone. If somebody goes, let's say, to a PM, a municipality, or to some office, labor office, or some office, the tone has to change. Change, correct. The tone has to change, the way we operate has to change. Everything has to be service oriented. मी 2 वर्ष सिंगापूरमध्ये राहिलो आणि आय टेल यू द वे टेक्नॉलॉजी इज यूज देअर इज व्हेरी डिफरंट. इट इज ओनली टू क्रिएट सर्व्हिस फॉर द पीपल. तिकडे बघा तुम्हाला एक पार्किंगचा विषय, आता मी तुमच्या ऑफिसमध्ये येत होतो आणि आय सॉ दॅट एवढं तिथे प्रत्येक कुठल्याही बिल्डिंगमध्ये जाऊन तुम्ही पार्क करू शकता. जिथे खाली जागा आहे त्याच्या बाहेर तुम्हाला तेवढे दिसेल की इथे 25 जागा खाली आहे आणि ही बिल्डिंग कुणाच्याही मालकीची असू दे, तुम्ही त्या बिल्डिंग मध्ये घुसा, तुमचं कार्ड रीड करेल आणि तुम्हाला तिथे पार्किंग मिळेल. फ्री स्लॉट्स, प्रत्येक बिल्डिंग मध्ये फ्री स्लॉट्स असतात. सो लुक ॲट द वे द अप्रोच the way technology is used. And we should try to replicate that because we are like Singapore, we are also service oriented country. Correct. So माझ्या मते it's not just about what the IT landscape can give the government departments. It's also about how much the government department can actually adopt it. Correct. And how much they can execute it. मला वाटतं तिथे मोठा गॅप आहे. तो स्किलिंगचा जो गॅप आहे ना, तोच फार मोठा आहे. कारण solution is there. Yes, correct. Tomorrow if you ask any government this thing, they'll say, boss, we have a portal which works perfectly fine, but that works perfectly fine in a lab environment. त्या लॅबच्या बाहेर गेलं तुम्ही आणि ऍक्च्युअल युजेज मध्ये टाकले त्याला, तर इज द पर्सन हु इज मॅनेजिंग दॅट केपेबल ऑफ डुईंग इट? द आन्सर इन माय व्ह्यू इज नो. प्रीतम, IT टेलिकॉम याच्यानंतर तू पहिलं स्टार्टअप केलं ते टेलर स्मार्ट.in. करेक्ट. IT टेलिकॉमचा प्रीतम अचानक टेलर स्मार्टच्या या लफड्यात कसं काय पडलं आणि पहिला स्टार्टअप टेलर स्मार्टच का? काय म्हणजे असं काय घडलं की तू या टेलरिंगच्या आणि फॅशन डिझायनिंगच्या या क्षेत्रात आला? ही एक फारच इंटरेस्टिंग स्टोरी आहे. कारण काय झालं की माझ्या टीममध्ये एअरटेलमध्ये जॉय डिसिल्वा नावाचे एक ग्रस्त माझ्याबरोबर काम करत होते आणि त्यांनी एअरटेल सोडली आणि त्यांनी आपल्या नेबर मित्राबरोबर एक कंपनी सुरू केली. इट वॉज देन कॉल्ड JP फिटवेल. आणि पहिल्यांदा बकरा कोणाला बनवायचा तर बॉसला, म्हणून ते माझ्याकडे आले. आणि व्हॉट दे वर डुईंग वॉज व्हेरी इंटरेस्टिंग. दे वर मेकिंग मेड टू मेजर क्लोथिंग फॉर मेन अँड वुमेन बोथ. सो आय फर्स्ट गॉट माय ट्राउझर्स डन फ्रॉम देम. कारण ट्राउझर्सचा नॉर्मली प्रॉब्लेम होतो, कारण तुम्ही रेडीमेड घ्यायला गेला, तुम्ही स्लिम फिट घेतली, त्याचं लेंथ ऑल्टर केलं की ती स्लिम फिट राहत नाही, मग त्याचं काहीतरी दुसरंच होतं. सो जेव्हा त्यांनी माझे ट्राउझर्स बनवले, इट वॉज परफेक्ट. त्याच्यानंतर 2 वर्ष मी सिंगापूरला होतो, आय यूज टू कम गेट माय ट्राउझर्स डन फ्रॉम देम, गेट माय सूट्स डन फ्रॉम देम, टेक इट बॅक. वन सच मीटिंग त्यांनी मला ऑफर दिली, बिकॉज आय एम फ्रॉम द टेक्नॉलॉजी अँड दिस थिंग. दे थॉट की बॉस दे हॅव हिट अ सीलिंग आणि इथून ते ग्रो नाही करू शकत. सो दे गेव मी एन ऑफर की वाय डोंट यू जॉईन, कम ऑन बोर्ड. सॉरी. सो आय सेड बॉस, आय एम वर्किंग, आय कांट लिव्ह. प्रत्येक वर्किंग क्लास लोकांना लोन्स आणि हे ते खूप असतात. सो but he said no problem, you see if you can do it. So I spoke to my board, my CEO and MD. He said की आमच्याकडे एक पॉलिसी आहे which is called as external directorship policy. तुम्ही त्याला अप्लाय करा आणि तुम्हाला जर अप्रुव्हल मिळालं तर यू कॅन स्टार्ट बी ऑन द बोर्ड ऑफ युअर ओन स्टार्टअप. मी ते अप्लाय केलं. टाटा इज टाटा. एका वर्षाने मला ॲक्च्युली त्यांनी अप्रुव्हल दिलं अँड विच इज आय थँक देम फॉर द सेम. अँड आय केम अँड बिकेम अ पार्ट ऑफ Tailor Smart. So JP Fitwell became Tailor Smart. So I'm first a user of the services and then a founder. Now आता Tailor Smart बरोबर मेन आमचा उद्देश काय होता की आपल्याला वाटतं की रेडीमेड हॅज टेकन ओव्हर द मार्केट, पण हे एक मिथ आहे. इंडियन मार्केट इज $180 billion मार्केट, $180 billion मार्केट, अँड ओनली 38% ऑफ दॅट इज रेडीमेड. 62% of that is still made to measure. It is mostly driven in B class, C class towns. It's mostly driven by a women customer. All that is fine. But the fact still remains that the bigger market is made to measure and not ready-made. Right? So I said it's interesting. पण दुसऱ्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर आमच्या टेलरचा मुलगा टेलर बघायला मानत नाही, कारण त्याला वाटतं की ह्याच्यात काय दमच नाही. सो वी थॉट की पहिल्यांदा आपल्याला टेलर्सना एकत्र केलं पाहिजे जे की आर सुपर क्राफ्ट्समॅन. आता दुसरी अजून एक तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो मी. देशाबाहेर कुठेही तुम्ही जा, 60% ऑफ द टेलर्स हू वर्क ॲट द बॅक एंड इन द मोस्ट
advanced tailoring countries like Hong Kong, Thailand, etc. are Indians. अरे Okay, so you go to Hong Kong, you'll see that some Sardarji or somebody else will be manning that store, and at the back end, the type of people who work is either Indian, of course 60% is Indian, Bangladeshi or Sri Lankans. ओके So जे talent आहे, and you may blame it on a British Raj or whatever, is there, right? आता त्याला 6 महिनेच फक्त नोकरी असते, बरोबर. बाकीचे 6 महिने स्ट्रगलिंग. सो वी थॉट दिस प्लॅटफॉर्म दॅट विल क्रिएट will be with the intention to provide our tailors ओके 12 months of workmanship. Right? That was our main uddessh. Now we have 800 tailors with us. अरे बाप रे, ऑल ओव्हर इंडिया. No, they are clustered into Pune and Mumbai for Okay, now. okay, But we give service in 7 cities. Okay, So we give service in Pune, Mumbai, Delhi, Bangalore, Calcutta, etc. And one of आमचा एक Instagram post बघून Reliance Retail approached us. ओके हां So we now have a shop in shop with Reliance Retailचा एक नवीन ब्रँड आहे called as Avantra by Trends. It's a साडी ब्रँड. त्याच्या आतमध्ये आमचा शोरूम असतो. ओके हां So these are the 2-3 revenue streams. आणि त्याच्यानंतर आम्ही e-commerceचं पण प्लॅटफॉर्म वी हॅव इंटिग्रेटेड इन आर वेबसाईट, बिकॉज आमच्याकडे खूप टॅलेंटेड डिझायनर्स आहेत ज्यांना आपलं कला दाखवायचं एक ऑपॉर्च्युनिटी आम्हाला त्यांना द्यायची होती. आम्ही सगळ्याच डिझायनर्सचा ऑनबोर्ड करत नाही. वी सिलेक्ट बिकॉज आर होल पर्पज इज टू गिव्ह सर्व्हिस टू द कस्टमर ॲट द डोर स्टेप. राईट? आमचा मास्टर घरी जातो, त्यांना फॅब्रिक दाखवतो, ते फॅब्रिक चूज केल्यानंतर त्यांचे मेजरमेंट्स घेतो, अँड ही डज ऑल दिस ॲट अन अफोर्डेबल कॉस्ट. माझे ट्राउझर स्टार्ट ओनली ॲट 1600 रुपीज, माय शर्ट स्टार्ट्स ॲट 1000 रुपीज. बट इट इज पॉसिबल बिकॉज वी हॅव द होल बँड वॅगन टू सपोर्ट अस बिहाइंड अस. आणि याच्यासाठी मेन कारण इज प्रवीण, हू इज वन ऑफ आवर को फाउंडर्स. ही इज comes from a 101-year-old tailoring legacy. Okay. So that is his ambition also to protect the community in some sense. So now I think we are in the right direction. We'll have our first international franchise in Dubai also very soon. So that's what made my jump into. खूपच इंटरेस्टिंग आहे. आता IT, टेलिकॉम, टेलरिंग याच्यानंतर डायरेक्ट ब्रंच बाईट्स म्हणजे खाद्य संस्कृती. आता हा ब्रंच बाईट अस्सल गोवन स्टार्टअप ब्रँड आहे. ब्रंच बाईट बद्दल काय सांगणार तू? सो ब्रंच बाईट ची सुरुवात अशी झाली की आपण बघतो की सगळे फूड डिलिव्हरी सर्व्हिसेस आहेत नाही, आणि ते 45 मिनिट्समध्ये किंवा 1 तासामध्ये डिलिव्हरी देतात. आम्ही थोडी याच्यावरती स्टडी केली, रिसर्च केली की हाऊ इज इट पॉसिबल की मला आत्ता बटर चिकन आणि रोटी खावीशी वाटली, मी कुठल्या तरी एका रेस्टॉरंटमध्ये मधनं ती मागवली आणि ती 45 मिनिटात माझ्याकडे आली, वेन ॲक्च्युली द कुकिंग टाइम इज मच. So then we realized that a lot of these things are actually made and kept already. आणि जेव्हा ऑर्डर येते तेव्हा गरम करून देतात. सो देर इज नो फ्रेशनेस और होमलीनेस इन द फूड. दुसरी गोष्ट आम्ही बघितली की अ लॉट ऑफ टाइम इन द मॉर्निंग्स ऑफ द मदर्स अँड वाईफ्स एक्सेट्रा इज consumed in that time, and they don't spend so much time with their kids or with their spouses etc. So we thought how to free them up from this thing. Then we saw that dabbawalas were doing a great job delivering the home food, and there is a delivery platform which is available. I said why not combine both of these things. And only आम्ही काय करतो आता, फक्त त्यांच्याचकडे टायअप करतो जे आमचे SOPs फॉलो करतात. ओके. आम्ही त्यांना एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर देतो, ते त्यांना कंपल्सरली फॉलो केलं पाहिजे. त्याच किचन बरोबर आम्ही काम करतो. ओके. आणि त्या किचनला आम्ही एक्सटेंडेड आर्म देतो. म्हणजे काय, नॉर्मली तुम्ही बाकीच्या डिलिव्हरी बरोबर जर टायअप केला तर तुम्हाला 6 किलोमीटर 10 किलोमीटर पोहोचवतात. आम्ही 20 किलोमीटर पण पोहोचवतो, कारण दॅट फूडची क्वालिटी, त्याचं होमलीनेस इज चेक्ड बाय माय पर्सन ऑन अ डे टू डे बेसिस. सो इट्स अ सबस्क्रिप्शन बेस्ड सर्व्हिस. तुम्ही 24 मील्स किंवा 6 मील्स मागू शकता. इट इज व्हेरी अफोर्डेबल, म्हणजे कोणीही मागू शकतो. इट्स व्हेरी रिझनेबली प्राइस्ड अँड इट्स पॅक्ड नीटली वगैरे वगैरे. And then it will come and get delivered to your home or office or both the places or schools, colleges on that particular time. Unless and until you go into the dashboard and change the dates. समजा तुम्ही 24 घेतले, तुम्हाला ते 12 दिवसात संपवायची घाई करायची गरज नाही. You can just keep carrying forward. Okay. So nothing gets wasted and you get fresh food every day. Even ती पेस्ट जी असते ना, ती सुद्धा आम्ही बनवून ठेवत नाही. Everything is made fresh and delivered. प्रीतम, टेलरिंग ते ब्रंच बाईट्स म्हणजे हा जो प्रवास आहे तो खरोखरच म्हणजे चमत्कारिक असा प्रवास आहे. गोव्यातला एक गोयकार युवक अशा पद्धतीनं शिक्षण घेऊन IT, टेलिकॉम, त्याच्यानंतर स्टार्टअप आणि आज
नॅशनल ह्याच्यावरती आपलं काम करतोय, बट ही इज अ गोवन अँड ही इज ऑलवेज थिंकिंग अबाउट हिज गोवा, अबाउट हिज विलेज. प्रीतम, ह्या परिस्थितीत तुला आपली शैक्षणिक सामाजिक परिस्थिती पूर्णपणे माहीत आहे, कारण तू गोव्यातच राहतो. व्हॉट मेसेज यू वॉन्ट टू गिव्ह टू अवर गोवन यूथ्स अँड स्पेसिफिकली टू अवर गोवा गव्हर्नमेंट, हाऊ टू यूज देअर टॅलेंट? त्यांचा सामाजिक, त्यांचा आर्थिक स्तर जर आपल्याला उंचवायला पाहिजे, तर त्यांच्या टॅलेंटचा कशा पद्धतीनं उपयोग सरकारनं करायला पाहिजे, आणि युवकांनी नेमकं या क्षणी, या वेळेला कशा पद्धतीनं विचार करायला पाहिजे आपल्या भवितव्याबाबत? युवकांकडे येण्यापूर्वी आम्ही त्यांच्या आईबाबांना मेसेज द्यायचा प्रयत्न करणार आहे, कारण दिस इज समथिंग दॅट आय फर्मली बिलीव्ह. काय आहे ना, आम्ही जेव्हा मोठे होत होतो तेव्हा आम्ही दोन्ही साईडचे दिवस बघितले. वी हॅव सीन टाइम वेन देयर वॉज नो इलेक्ट्रिसिटी टू वेअर नाव देयर इज 24/7 इलेक्ट्रिसिटी, देयर आर जनरेटर्स एक्सेट्रा. सो हा जो प्रवास आहे तो आमच्यासाठी रेलेव्हंट होता. आता काय की मी जर माझ्या मुलाला एक्झाम्पल द्यायला गेलो की यु नो व्हॉट, की हा माणूस जो आहे तो लाईट पोलच्या खाली अभ्यास करून डॉक्टर झाला, हे एक्झाम्पल जर मी माझ्या मुलाला दिला, हु इज 15 years नाव, he will say, boss, why didn't you put on the generator? Correct. So today's parents, what I have seen personally, are not becoming relevant to their kids. So that is very important, that first you have to become relevant to the kids to make an influence on them. नाहीतर ते कुठल्या कुठे जातात. बरोबर. आणि शिक्षक आणि parents are the first gods for any kid who is growing up. आणि आपली गोव्याची संस्कृती फॉर्च्युनेटली अशी आहे की we are very attached to, as human beings, we are very attached to our parents, our neighbors, everybody. So first example is the father, mother and the teacher, right? But if the teacher is not relevant to the examples that he or she is giving, it destroys the purpose. So first message would be to parents and teachers ki they themselves need to scale up and bring up their exposure level. I'm not saying education level, exposure level, to give the right relevant examples for the kids to understand. Right? So and there are too many examples that can be given now in the new age. This thing you just have to Google up. So that is first thing. When it comes to the kids, I think very important for them to start exploring more. So initially I would always recommend to become a multitasker in the initial days, because you are always trying to see what am I good at. Am I good at singing? Am I good at sports? Am I good at studies? Am I good at studies and sports both? So हे जे exploration stage आहे ना, तर I want the kids of today to try everything before they make a decision where they want to go. Once they have crossed that ladder of trying everything, they themselves will know what they want to do. Like nowadays when I talk to kids, I hear of professions which I have never heard before. You can blame it on Netflix, that some people will say, I want to become a forensic expert. Now that could be an influence of Netflix or Prime Video, but it is showing on his physics marks. Correct. It's technically speaking, it is solving the purpose, right? So what I'm saying is, first become an explorer. Once you know what needs to be done, I think then what you need is only the support. When I say support, it is not financial support. It is a support to try your ideas in the execution phase. There are so many platforms available today. If you put the effort to find out what they are and where they are, you will get an answer. But try it. Failing also is a success in some way. Correct. Right? If you don't fail, then you don't learn. As simple as that. So that would be my second message to them. And be fearless. Be fearless म्हणजे you don't have to start experimenting only in Goa. Correct. Step out. Yes. Fish curry rice is great. But at the same time, that stepping out is even greater. Yes. So you can come back to your fish curry rice if you want. मला वाटतं योग्य आणि परफेक्ट संदेश प्रीतमनं दिलेला आहे. फिश करी राईस ओके आहे, परफेक्ट आहे, परंतु हे करत असतानाच स्टेप आउट करा, बाहेर पडा, बाहेरचं जग समजून घ्या. बाहेरचं जग जेव्हा तुम्ही समजून घेणार तेव्हाच तुम्ही परत तुमच्या घरात आल्यानंतर तुम्ही पूर्णपणे सक्षम व्हाल तुमचं भवितव्य ठरवण्यासाठी. गोयकार कुठेच कमी नाही आहे. गोयकार कमी नाही आहे, फक्त आपण गोयकारांना ओळखायला कुठेतरी कमी पडतोय. अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या क्षेत्रात आज गोयकार युवक, गोयकार चमकत आहेत. फक्त त्यांना आपण ओळखणं गरजेचं आहे.
त्यांचा अनुभव आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि आपला गोवा बदलण्यासाठी त्यांची काय नेमकी मदत आपल्याला होऊ शकते याचाही विचार आपण करणं गरजेचं आहे. माझ्या गोव्यातला आणि माझ्या विशेष करून माझ्या पेडणे तालुक्यातला एक युवक आज अशा पद्धतीनं IT, टेलिकॉम आणि आता स्टार्टअपच्या क्षेत्रात एक आपलं वेगळं स्थान, आपलं एक वेगळी प्रतिष्ठा तयार करत आहे. आणि त्याचबरोबर गोव्यातही अशा पद्धतीचं स्टार्टअप आणि IT गोव्यातही अशा पद्धतीचं वातावरण तयार व्हावं यासाठीही CIIचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणूनही ते काम करत आहेत. त्यांचं योगदान, त्यांचं काम, त्यांचं परिश्रम आणि त्यांचे प्रयत्न सातत्याने चालू आहेत. अशाच पद्धतीनं युवकांसमोर एक आदर्श प्रीतमनं तयार केलेला आहे आणि मला वाटतं ज्या पद्धतीनं त्याची ऊर्जा आणि त्याच्यातला तो आत्मविश्वास जर आपण बघितला तर निश्चितच गोव्यातनंही वातावरण बदलायला वेळ लागणार नाही अशी आपण अपेक्षा करूया. आणि त्या दृष्टीनं आपलं सरकार आणि समाज म्हणून आम्ही प्रत्येकजण काम करणार आहोत, निश्चितपणे काम करणार आहोत आणि गोव्याला एका वेगळ्या स्टेजवरती, एका वेगळ्या उंचीवरती नेणार आहोत. प्रीतम, खूप मजा आली तुझ्याबरोबर चर्चा करायला. म्हणजे ज्या पद्धतीनं तू ह्या सगळ्या गोष्टी अगदी सोप्या पद्धतीनं समजून दिल्या. मला पहिल्यांदा चिंता होती की IT टेलिकॉममधला प्रीतम मराठीत बोलू शकेल काय, आम्हाला समजेल अशी भाषा बोलू शकेल काय, परंतु तू कितीही जरी उंचावरती गेलेला तरी आपलं मूळ मात्र विसरलेलं नाही हे आमच्या गोयकरांना या मुलाखतीतून निश्चितच कळणार आहे. खूप खूप धन्यवाद तुझे. व्हेरी ग्लॅड टू हॅव यू विथ. थँक्यू फॉर हॅव्हिंग मी. येस.